अहो तुमच्यात एवढी स्तुती केली ती आम्ही मराठ्यांनी त्यानंतर बोलत आले तवा असा विरोधी पक्ष नेता होणार नाही आणखीन बैठ्यात टाकू काय तुम्हाला की जो विरोधी पक्ष नेता मराठ्यांच्या बाजूने ठाम झालाय त्याला वाघाचं काळीज असायला लागतं की ओबीसीत मराठे या म्हणायला असा विरोधी पक्ष नेता होणार नाही असे मराठे म्हणलेत तुम्हाला दीड दिवस झाले लगेच टुंकून तिकडे गेले बेनकीने उडी हाणले म्हणे की लगेच लागले म्हणायला मराठ्यांना आरक्षण देऊ नका अरे तुम्ही काय बदला तर तुम्हाला राहुल गांधी साहेबांनी मराठ्यांच्या विरोधात बोलायसाठी पाठिलं काय ही जबाबदारी दिली का तुमच्या खांद्यावर विरोधी पक्ष माझी म्हणजे कोणाच्या पक्षाचा नाही कोणाचा नाही जनतेचा आवाज त्याला विरोधी पक्ष म्हणला जातं राहुल गांधी साहेबांनी हे सांगितलं काय भारत देशातल्या क्षेत्रीय मराठ्यास महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या बोलत राहा मी तुझ्या पाठीवर थाप टाकीन मराठ्याच्या लेकराला एकाला मोठं होऊन देऊ नको ती जबाबदारी तुझ्या खांद्यावर आहे आज ती पार पाडता काय जबाबदारी तुम्ही की मराठ्यांच्या पोराला मोठं होऊ द्यायचं नाही जरी वंशावळी मिळाल्या नोंदी मिळाल्या तरी मराठा समाज ओबीसीत आलाच नाही पाहिजे कणखर भूमिका मांड विधान भवनात विधान परिषदेत आवाज उठव मिळून देऊ नको कोणचा गर्व झाला आम्हाला कशाचा आम्ही बोललो कोणती धमकी आमची याच्यातली तुम्ही म्हणले दोन दिवसात टाइम पॉइंट देऊ आय म्हणलो लवकर द्या जनता आवाज उठवील जड जाईल धमकी वाटते का तुम्हाला आणि तुम्ही येत काय सत्तेत तुम्हाला त्यांना बोलल्याला वाईट तुम्हाला कसं काय लागलं तुम्ही तर उलट म्हणायला पाहिजे होतं हां त्यांना बोलल्याला प्रमाण लवकर द्या तुम्हाला जड जाईल याला विरोधी पक्ष नेता म्हणतात तुम्ही सरकारकडून बोलायला लागलात म्हणजे काय तुमच्यावर काही दडपण आणलं काय का तुमचा काही विचार आहे उडी हाणायचा आम्हाला कशाला राजकारण डागा लावता तुम्ही तुमचं तुम्ही बघा ना आम्ही राजकारणाचे डाग राजकारणासाठी करतो हे डाग कशाला लावता आम्हाला आमच्या मराठ्याला माहिती आहे आम्ही राजकारणासाठी करतो का खरं न्यायासाठी करतो राजकारणासाठी जर करत असतो ना लगेच उत्तर देतो तुम्हाला मराठवाड्याला आरक्षण मिळत होतं तरी या पठ्ठ्याने सांगितलंय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे मला मान्य नाही नुसतं एकट्या मराठ्याला आमचा एक भाऊ नाराज आणि दुसरा खुश हे मी नाही बघू शकत समितीला राज्यभर काम करायला हवा आणि आज समिती राज्यभर मराठ्यांसाठी काम करते आणि सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत मी माझ्या मराठा समाजासमोर खानदानी रक्तमासाचं तुमचं पूर्ग आहे असं वागतोय त्याच्यामुळं मराठे लाखाने माग आहेत हा गर्व आहे तुम्ही म्हणतात एक गर्व आहे मला माझा मराठा समाज कानाकोपऱ्यातला एक झालाय फक्त तुम्ही विरोध करतात म्हणून माझा मराठा समाज एक झाला याचा गर्व आहे मला आणि हाय धन्यवाद जरांगे पाटील यांना आपण लाईव्ह बघत होतो आम्ही स्वतःला हिरो मानत नाही आम्ही समाजाला न्याय देण्यासाठी लढत असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे वडेट्टीवारांनी जाहीर केलेल्या आपल्या भूमिकेसंदर्भात जरांगे पाटील यांनी आता भाष्य केलेलं आहे.